गुलाबजामुन खाल्ला? खाल्ला असा गप करतो. ठीक आहे, एक एक जनावराला ओळखा. हे पहिला जनावर कोण आहे म्हणा, काढू नका थांबा. हे कोणता वाघ आहे सांगा? हे कोण आहे? हे कोण आहे? पोपट. हे कोण आहे? हे घोडा. अरे गणपती बाप्पा. हे त्याच्या उतीर. हे रावण. काढा बघूया जरा, कोण कोण होते बघूया चेहऱ्याच्या पाठी. ते कोणा सॅनिटायझर लावला, हात धुवून येता. काय खाते? गणपतीपुळेचं दर्शन कसं वाटलं? छान वाटलं. चांगलं आहे. गणपतीपुळेचं दर्शन कसं वाटलं तुम्हाला? चांगलं आहे. काय जेवणाच्या थालीमध्ये काय आहे? ते पण आमच्याच आहेत ना? यांना द्या, यांना द्या. चला नाही, घ्या घ्या घ्या. येणार आहे, येणार आहे. काजल गुलाबजामुन. तुमच्या गावाच्या प्रकारची भाज्या ठेवलेल्या आहेत. ते दिसायला तर चांगले वाटतात आहेत. टेस्ट करून बघा कसे आहेत. खायला घ्या, घ्या खायला घ्या. मम्मी आणि मी एकत्र खाणार आहे. काय काय दिलं याच्यात? ही पण भाजी आहे कसली तरी. ही पण डाळ आहे वाटतं. ही डाळ आहे, ही भाजी आहे कसली तरी. ही पण भाजी आहे, पापड आहे, लोणचं आहे. चवळीची. कसली आहे? चवळीची. चवली दिवसाल ना. हे वालाची पावटे. हे पावटे. मेन गुलाबजामुन म्हणजे पैसे वसूल झाले. खावा खावा. कुरकुरे रेडी आहेत आतमध्ये. कोणाचे आहेत? बोलला हा बसतो काय गाडीत? बोललो बाबू आम्ही बसतोय पाठी. ह्या साईडला या तुम्ही. ही सगुना कुठे थांबली? ही सगुना कुठे बसते? जेवलास काय? गुलाबजामुन खाल्ला? खाल्ला असा गप करतो. यांना विचार, तुम्ही खरं जेवलात काय मस्करी केलात आमच्याबरोबर? जेवलात काय? जेवलो. यायचं ना आमच्याबरोबर खायला. इकडे बस. तू पाठी गेलीस? मी झोप. आता कोणाकोणाचा ढवलात ते सांगा आता. गाडी जेवलो ना, ताकद आली. अरे एकदम फटकन आहे बोलले. काय? अरे एकदम फट. अरे माझा मास्क बॅग मध्ये. कोणत्या बॅग मध्ये? ह्या ब्ल्यू बॅग मध्ये. हे बघा, हे सर्व काजल खाते इकडे. जेवण नॉर्मल म्हणजे पोट भरेल असं साधा जेवण होता. आम्ही चौकशी केली. प्राचीन कोकण म्हणजे कोकणातले सर्व असे पूर्वीचे असे ठिकाण आहेत ना, शिव असं सर्व दाखवतं. बघूया. या या. अर्धा तास लागेल चालत चालत बघायला. या या. नाही तर 5 मिनिटात बाहेर नाही यायचं कोणी. या आरामात या. या तुम्ही पण या. या बघूया. या बघितलं. तेच म्हणाले अर्धा तास 40 मिनिट लागणार तुम्हाला. का गाईड देणार ना आम्हाला? 10 जण म्हणजे आम्ही गाईड देणार आम्हाला. बाकी असं जाऊ शकतो ना. चार्जेस माहिती का किती? पर पर्सन 40, कॅमेराचे 20. चला आपल्याला जायचं आहे. आपले 9चे तिकीट काढले आपण आणि आपल्यासाठी एक माणूस ठेवणार सांगायला सर्व, म्हणजे काय कुठे आहे कसं आहे ते. चला काय बोलते? कोणती काकी? काकीला नाव ठेव पहिला. आता तीन काकी झाल्या. चला आतमध्ये. चल. का रे तुझे सबस्क्रायबर भेटले का?
दमलीच नाही ना? नाही चल. पूर्ण कोकण बघ. आता कोकण आपल्या निमित्ताने सर्वांना दिसेल ना, हा म्हणून आम्ही तिकीट काढले इकडे. आता इकडे आपल्याला गाईड देतील. गाईड ती बघ सगून आतमध्ये बघ. जाऊ का आतमध्ये? हे चल आता भोगद्यात जा तू. तिच्यावर फोटो काढायला. आपला येतोय व्हिडिओ. चला आता आपण बघूया कोकणात काय काय अजून फेमस. हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. या कवितेत नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग, ती इतकी सुंदर आहे. हा तू उंच आहे ना. आली का आपली माणसं? ही एंट्री होणार आहे. एंट्री. हॅलो काय उंच माणूस आले. इकडे साप आहे बघितलं का? साप दिसला नाही ना? कुठे कोणाला वाटलं हिला? अजगर आहे तो. अजगर. मम्मी काजल आणि बाकी सर्व पुढे गेले होते. सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाहीत एवढी दाट अरण्ये वा गसवले. हो ना? हा दिसतंय दिसतंय. खातो? गावाला तसंच करतात. गावप्रमुख त्यांच्या समोर न्यायदान करीत असे. आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभराची प्रथा आहे. दाखवल्या ब्लॅक पेपर लागलाच त्याला काळी मध्ये. काय काजल बेसिकली काय समजते तुला? सगळं काय कोकणचं. व्हिडिओ खाली पाणी आहे. खाली आहे तिकडे काहीतरी. तिकडे बघितलं नाही पाणी जाते ना खाली. होडी बघ. होडी बघ. एवढी होडी बघ. जाऊ खवाय तुका? चला जाऊ. इकडे बाकीची पब्लिक कुठे आपली? ती काय येतात पाठी आहे. आणि इकडे खेकडा दाखवला या बाजूला. अगो बाई खेकडा बघ. उद्या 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 पाठवा. खेकडा आहे. एवढा मोठा काय खेकडा असतो? नो एंट्री लिहिले. ते काय खेळतात ते कोणतरी. आई बाबा असतील ते. आराम खुर्ची बसतेस काय? आराम खुर्ची आहे बघ. खेळतात आहेत ते कवडे. झोपू गावाय तुका? कवडे हे भाऊ. ठेवूया का? पहिल्यातले नको. हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये 12 बलिसुतार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत व त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळे. नाभिकाचा डायलॉग काय म्हणाले ते? सगळ्यांना माहिती पडतं काय घरात. नाभिकाला माहिती पडलं म्हणजे पूर्ण गावाला माहिती पडलं है ना इन्फॉर्मेशन. कोणाकडे? खोतांकडे गावात. चला हे काय? हेच लोक आहेत ते बघा. हेच या घराची रचना पहा. तो ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत असत. समोर आहे ती पडवी. सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे. खोताच्या उजव्या बाजूला आहे देवघर, डाव्या बाजूला आहे स्वयंपाकघर आणि खोताच्या मागे आहे ते माचघर म्हणजेच पूर्वीचे बेडरूम. हे कोकणाबद्दल मम्मी असे इन्फॉर्मेशन सांगतात है ना. सर्व माहिती पडतं. पडवी म्हणजे काय आणि हे सर्व काय आहे. बरोबर ना? गावच्या घरांमध्ये ते स्टेप्सला काय म्हणतात. बरोबर ना मम्मी? लहान मुलं दाखवल्यात अंघोळ करताना. कधी बघितलंच नाही काय? आवडला? अरे वा मम्मीची पहिली एंट्री आहे. हा शेतकरी आहे. याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यांवर जाऊ नका.
हा आमच्या गावातील एक महत्वाचा उत्पादक घटक होता. बसलेली आहे आपल्याला चपात्या करताय का? नाही खेळणी करते. हे जे आहे जे आमच्या गावाला ही इन्फॉर्मेशन काय दिली आहे, ही कपडे सुकवण्यासाठी ना. पावसामध्ये असे चूल. वरती कपडे सुकवायचे. हे आपलं दळण चालू आहे. कोंबडा किती किलो आहे सांग? 3-4-5 किलोचा असेल. हे मॅचिंग आहे, बरोबर आहे. ती प्रॅक्टिस करते चपाती भाजीची. तिकडे अरे हात बीत ठेवून चला. आहे गावातील मातीशी संबंधित अशी सर्व कामे हा कुंभार करीत असतो. गणपतीचे दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवण्याचे काम हा कुंभार करीत असे. आणि हे जे सफेद रंगाचे मडकी आहे ते माडी काढण्याचे मडकी आहे. म्हणजे प्रत्येक असतात ना गाव तिकडे कुंभार होते, इकडे सोनार आहे, पुढे मसालेवाले काय काय तिची साडी बघा ना, एकदम छान ड्रॅप केली आहे. नेसवली चांगली तिला. हे मसालेवाले तिकडे वाणी राजा हे इकडे बघ काय मोटरने पाणी सोडलेलं आहे सगळीकडे. पण छान वाटतं ना, छान वाटतं, रिअलिस्टिक वाटतं एकदम. हे काय पाहिजे इकडचं, काय पाहिजे काय इकडचं? सुतार ना. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे हा सावंतवाडीचा सुतार आहे. बाय बोलते मावशीच्या सगळ्या साड्या आणल्या घालायला. हा तेली आहे. आम्ही कोकणी माणसं तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत नाही. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेलाकडे घेऊन जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल काढून देत असे. हा तेलाचा घाणा घरामध्ये दगड मातीच्या बाहेर निघतो हा कोंडा भाजला. पाय दुखूक नाही लागला ना? नाही पण मोठं आहे ना एकदम. सर्व काय एकदम कोकणाविषयी बोलत येतात आहे. व्यवस्थित कोकणाविषयी व्यवस्थित सांगतात, एकदम माहिती एकदम बरोबर आहे. हे यायचा मोबाईल पकडू. या काजल काय चालली फटाफट. आता इकडे बरोबर चढताना पाय दुखणार आहे सर्वांचे. सगुना पण आहे बघ तिकडे. कुठं हे बघ, हे भोलू बोलू नाही बोलू हा बोलू तेच. पानवटा म्हणतात बघ. तुझ्या साडीचा कलर बघ ना, मॅचिंग पिंक. हिला सर्वांच्या साऱ्याच आवडतात आम्ही. आते मंदिर बघ आते मोर बघ. सारी देते का मी विचार, ही मागते दिवस काजल. साऱ्या आवडतात मोर बघ. सर्व लपलेले आहेत ना पाठी. चला तिकडे गेले, या इकडे. हे इकडे पडायला होतं इकडे. पडतील की रे. आता पाठी मार्लेश्वरचं मंदिर बनवलं त्यांनी असंच. काय दमलो काय दमलीस? हा दमायला झालं. किती चालतोय? अर्धा तास ते बोललेली चालायचंच आहे. हा मोठं आहे ना हे, किती एकर आहे. वरती जायचंय अजून. हो गावात असतात. नकोय ना तुला? हवे तुला? बकऱ्या पाळतात ना. साठी हे खैराचे झाड तोडले जाते आणि त्याच्या आतील भागाचे छोटे तुकडे केले जातात. ते पहिल्या 4 मडक्यामध्ये पाण्यासोबत उकळवले जातात. आता इथे आपण फोटो सुद्धा काढू शकतो, ठीक आहे. तर आपली 9 माणसं. आते हो आते इकडे या ना, इकडे या. हे फोटो अलाउड, इकडे अलाउड आहे, वरती घालणं अलाउड आहे.
घालू शकतो ना. आपली 9 माणसं बरोबर आहे. या इकडे जाऊ एक एक नऊ घाला तोंड. एक जाऊ वरती एक जा. हे प्रत्येकाने जा. आपली 9 माणसं पटकन जावा. भाईचा एका पाठी उभी राहा. ये ठीक आहे. प्रत्येकाने तोंड लपवा आपलं. अजून एक पाहिजे इकडे. हे ये ना बरोबर झाली आपली 9 माणसं. या हे बघ इकडे. हे बघ हे बघ वाघ आहे. जा पाठी जनावरं सर्व आलेली आहेत. हे छान ना. नको. बटायला झालं ना. जाऊ प्रिया जाऊ पटकन. हे घे, वरती जातं, जाऊ दे. हा जावा आरामात जावा. पण हे काय फळं बिलं खायला हवीत खायला काय फळं आहेत बघ वरती. तुला फॅन पाहिजे. हे फॅन पाहिजे का चायनीज. हे लगेच उघडते खाता नाही उघडतं. जे पाहिजे ते घे तुला काय पाहिजे तर. खेळणार आहेस. आपल्या इथे आणि याचे तेल घालायचं. हा तेल घातलं पाणी आहे आणि इकडून दिवा. लावून दिवा पेटवायचा. हा कितीला. 120 150. इथे काजलला काय आवडलं. बोट आवडली आहे. हे बोट. ही पण एक बोट. ती पण एक बोट. एक मच्छी दाखव कशी आहे मम्मी. बघ कोणती घेते बोट. कोणती आवडली. हे 3 वस्तू आवडले ना. अजून बघ काय पाहिजे. इथे पण काय घेतलं. दिवा घेतला. ही असा दिवा घेतला आम्ही. ही आम्ही हे घेतली ना. हे दिवा मला 120 130 हे 500 पॅक करा. पाठीवर काय काय चला झालं. ते काय जयगड आणि इकडे ते हे ना. दमलाव काय. चला आमची पब्लिक दमली काय. खूप चाललो ना आपण. तेच बोललं 4-5 राऊंड मारले की बाद झालं इकडचं. चला हे कसलं ब्रिज आहे आता. लाकडी ब्रिज आहे ना मजबूत. हे छान वाटतं ना इकडे एंट्री. आता हे कुठे गेला होतात. आम्ही सगळं कोकण फिरायला गेलेलो. हा काय हा. मस्त गेट बीट मस्त एकदम. सर्व आपले जे पहिले गोष्टी होतेत ना हम्म. ते सर्व इथे ठेवलेले आहेत. आणि सर्व एकदम बरोबर एक्सप्लेन केलं ना. बरोबर केलं. आणि हे कुठे गणपती पुलाच्या जवळच आहे ना. हो. 40 रुपये तिकीट आणि कॅमेऱ्याचे 20 रुपये तिकीट. ठीक आहे. तुम्ही येऊ शकताय ना असं फिरायला इकडे. ही जी साडी आवडते का बघ काजल. नऊवारी आहे. खरं सांगा चालून दमले काय. नाही ना. हे आपली ताई आणि सेजल आणि आई काजल करते ना है ना पेंटिंग्स. पूर्वी पेंटिंग असे आहेत ना. ट्रेडिशनल पेंटिंग होते. पुण्याची होती पहिली. चला ट्रेन गाडी चला पुढे. बाई सीटा तर पंजरवर आहे आता. हे कोकम आहे ना. आपण ना इंग्लिशमध्ये लिहायचं मम्मी. गार्सिनिका इंडिका. आणि अशी सर्व माहिती अशी प्रत्येक झाडांची माहिती दिली ना आतमध्ये. कितीतरी वेगवेगळे. जेवढे कोकणामध्ये जेवढे झालेले आहेत ना गोष्टी तेवढे इथे ठेवलेले आहेत साठवून. आता काय कुठे गाय कुठे ये ना. गाय बघ वासरू दूध पित आहे. कुठे हे फोटो काढूया. ये अरे ह्यो कोण तुझ्या बाजूक राब. हे मच्छीवाली आहे ती. चला फोटो या सर्वांनी उभे राहा. फोटो काढूया. हे वास बीस मारा आता मच्छीचा. रेडी इकडे बघा. 3 बाहेर जाता. गाडीत बसा आता. चला रेडी स्माइल. चला आता गाडीत बसा.